Hello student, welcome in today's session. Today is the last session of our bridge course, that is the last part, living world. Today we are going to see about the living world, what is mean by living, what is mean by non-living, what are the differences between them, or how the living things originated on the earth. आपण सगळ्यात आधी बघायला सुरुवात करूयात की या पृथ्वीवर सजीवांची निर्मिती कशी झाली. Our subject is biology and that deals with the study of living things. But now the biology, it is divided into very wide spectrum, that is the biotechnology, microbiology, virology, botany, zoology. The many branches arises from them: genomics, genetics, DNA science, DNA analysis, forensic science. These are the advanced branches of biology. But how the living things arises on the earth, how earth it is adapted to the living things. कशी सुरुवात झाली सजीवांची या पृथ्वीवर. You know that according to the Aristotle, Socrates, every living things arises from the pre-existing living things. That Aristotle gives the plasma theory, की आधी कुठला तरी ऑर्गॅनिझम अस्तित्वात असेल आणि त्याच्यापासून दुसऱ्या ऑर्गॅनिझमच्या शरीरात वाफा ट्रान्सफर झाल्या असतील, वेपर्स किंवा प्लाझ्मा आपण म्हणतो, लिक्विड, दॅट इज द प्लाझ्मा और वेपर थिअरी. But later on, by the advanced study, we know that how the living things arises on earth. Sir Stephen Hawking gives the Big Bang theory. या पृथ्वीची निर्मिती एका मोठ्या धमाक्यातून झाली असावी असं सर स्टीफन हॉकिंगचं म्हणणं होतं आणि ते बहुतांशी करेक्ट होतं. कारण त्यांचा एक हायड्रोजन कोलायडर प्रोजेक्ट होता. त्यामध्ये त्यांनी हे प्रूव्ह केलं होतं की जेव्हा ॲटम्स एकमेकांवर आदळतात त्यांच्या कोलिजनमधून लिव्हिंग थिंग्सच्या निर्मितीसाठी गरजेचं वातावरण तयार होऊ शकतं आणि तसंच झालं असावं पृथ्वीच्या निर्मितीच्या वेळेस. यू नो दॅट आवर गॅलेक्सीज देअर, सोलार सिस्टीम जिथं प्रेझेंट आहे त्या जागेला आपण गॅलेक्सी म्हणतो. आपल्या गॅलेक्सीचं नाव आहे मिल्की वे. आपली सोलार सिस्टीम जशी अस्तित्वात आहे तशा अनेक सोलार सिस्टीम या युनिवर्समध्ये असाव्यात. युनिवर्स मीन्स द वाईड स्पेस, द वास्ट स्पेस बियॉन्ड द इन्फ्लुएन्स ऑफ अर्थ. आपल्या पृथ्वीच्या बाजूच्या ज्या कक्षा आहेत तिच्या शक्तीच्या त्या पलीकडे असणारं अमर्याद वातावरण म्हणजे युनिवर्स. आणि या युनिवर्समध्ये एक मोठा धमाका झाला असावा आणि आपल्या गॅलेक्सीची निर्मिती झाली. तुम्हाला माहिती आहे जेव्हा कधी मोठा धमाका होतो जसं फटाक्याचा आहे की प्रत्येक पार्टिकलला एनर्जी मिळते. आपल्या पृथ्वीवर ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे म्हणून प्रत्येक पार्टिकल बेसला, फ्लोअरला सेटअप होतो. पण जिथं बिलकुल एनर्जी, ग्रॅव्हिटेशनल एनर्जी नाही आहे, विदाऊट एनर्जी असं वातावरण आहे, तिथं ते पार्टिकल फिरत राहिले. आफ्टर एक्सप्लोजन, खूप मोठं एक्सप्लोजन झाल्यानंतर सगळ्या पार्टिकलला स्वतःची रोटेशनल आणि रिव्हॉल्युशन एनर्जी मिळाली. ते स्वतःभोवती फिरत होते आणि बाजूच्या कणांभोवती ते फिरत होते. आणि सेंटरला होता तो ऊर्जेचा अखंड सोर्स म्हणजे सूर्य, जो हायड्रोजनचं सतत हिलियममध्ये रूपांतर करत आहे अजूनही. बाय द रिएक्शन ऑफ न्यूक्लिअर फ्युजन दॅट टू ॲटम्स ऑफ हायड्रोजन गेट टुगेदर अँड फॉर्म द न्यूक्लियस ऑफ हिलियम. जोपर्यंत हायड्रोजनचं हिलियममध्ये रूपांतर होत आहे तोपर्यंत पृथ्वीवर वातावरण राहणार आहे. पृथ्वीला अखंड ऊर्जा मिळत राहणार आहे सूर्याकडून. सजीवांचं वातावरण तोपर्यंत राहणार आहे. अशा रीतीनं सूर्याभोवतीही पृथ्वी आणि बाकीचे ग्रह फिरत होते आणि स्वतःभोवती फिरत होते. स्वतःभोवती फिरल्यामुळे दिवस आणि रात्र होतात आणि सूर्याभोवती फिरल्यामुळे सीझन्स निर्माण झालेले आहेत, वेगवेगळे ऋतू निर्माण झालेले आहेत. पृथ्वीच्या इनिशियल वातावरणामध्ये पृथ्वीवर काय काय होतं तर मिथेन, एवढ्या मोठ्या एक्सप्लोजनमधून जेव्हा निर्मिती होते एखाद्या कणांची तेव्हा प्रचंड तापमान असतं तिथं आणि सगळं मटेरियल गॅशियस फॉर्ममध्ये होतं. Methane in the form of gas, hydrogen sulfide in the form of gas, ammonia in the form of gas and water vapors also in the form of vapors. हळूहळू वातावरण थंड होऊ लागलं तसे वॉटर वेपर वॉटरमध्ये बदलू लागले. जोपर्यंत वातावरण थंड होत होतं तोपर्यंत ऑक्सिजन प्रेझेंट नव्हता, कारण ऑक्सिजन हा वॉटरच्या ब्रेकडाऊनमधून निर्माण होतो. हे आपण फोटोसिंथेसिसमध्ये बघितलेलं आहे. आणि तोपर्यंत अनेरोबिक बॅक्टेरिया होते. यू नो दॅट बाय द कॉम्बिनेशन ऑफ मिथेन, H2S and ammonia, NH3, CH4 and H2S यांच्या कॉम्बिनेशननी काही अमायनो ॲसिडची निर्मिती झाली आणि अमायनो ॲसिड कंबाईन झाले की काय तयार होतं, प्रोटीन. आणि काही प्रिमिटिव्ह प्रायर प्रोटीन तयार झाले. त्यापासून
फर्स्ट प्रिमिटिव्ह न्यूक्लियस तयार झाला, ज्याला न्यूक्लिओइड म्हणतो, आणि त्यापासून बॅक्टेरियाची निर्मिती झाली. हळूहळू जेव्हा वॉटर वेपरचं वॉटरमध्ये रूपांतर झालं आणि वॉटर सनलाईटच्या प्रेझेन्समध्ये ब्रेकडाऊन होऊ लागलं, त्यानंतर निर्माण झाला ऑक्सिजन, आणि ती सुरुवात होती एरोबिक जगाची. त्यानंतर एरोबिक ऑर्गॅनिझम निर्माण झाले आणि हळूहळू पृथ्वीवर ऑक्सिजनयुक्त वातावरण निर्माण झालं आणि बाकीचे ऑर्गॅनिझम्स निर्माण होऊ लागले, जसं किंगडम मोनेरियाचे ऑर्गॅनिझम आहेत, बॅक्टेरिया, देन प्रोटिस्टा म्हणजेच प्रोकॅरियोटिक, युनिसेल्युलर प्रोकॅरियोटिक, त्यानंतर युनिसेल्युलर युकॅरियोटिक, त्यानंतर मल्टीसेल्युलर युकॅरियोटिक. असं आपण म्हणू की एक हायरार्की, एक स्टेपवाईज क्लासिफिकेशन निर्माण झालं. इन दिस वे द लिव्हिंग थिंग्स अरायझेस ऑन द अर्थ. अशा तऱ्हेनं सजीवांची निर्मिती झाली पृथ्वीवर. आपण खूप लहानपणापासून शिकत आलेलो आहोत की लिव्हिंग आणि नॉन लिव्हिंग काय. टुडे वी विल गोइंग टू सी व्हॉट इज लिव्हिंग. दॅट इट इज अ कॉम्प्लेक्स ऑर्गनायझेशन. कॉम्प्लेक्स म्हणजे छोट्या छोट्या सिंपल पदार्थांपासून बनलेला एक किचकट पदार्थ. ऑर्गनायझेशन मीन्स द कोलॅबरेशन, कॉम्बिनेशन, ॲग्रिगेशन ऑफ मॉलिक्युल्स. खूप सारे सिंपल मॉलिक्यूल एकत्र आले की एक संघटन बनतं कॉम्प्लेक्स मॉलिक्यूलचं, अँड विच एक्सप्रेसेस थ्रू द केमिकल रिएक्शन. ज्यामध्ये केमिकल रिएक्शन होत आहेत असं वेगवेगळ्या मॉलिक्यूल्सचं हे एक संघटन होतं. त्याला आपण काय म्हणू? लिव्हिंग म्हणू. दॅट लिव्हिंग थिंग्स, इट इज वन ऑफ द कॉम्प्लेक्स ऑर्गनायझेशन ऑफ मॉलिक्युल्स विच इज एक्सप्रेस थ्रू केमिकल रिएक्शन. त्यामध्ये सतत केमिकल रिएक्शन होत आहेत असं एक संघटन, त्याला आपण काय म्हणू? इट इज कॉल्ड ॲज लिव्हिंग. मग आपल्याला कसं सांगता येईल की लिव्हिंग थिंग्सला काय काय कॅरेक्टर्स आहेत, काय गुणधर्म आहेत, ज्यावरून आपण लिव्हिंगला लिव्हिंग म्हणू शकतो? कुठल्या रिएक्शन घडतात, त्या रिएक्शनचं स्वरूप काय आहे, आणि मग त्यावरून नॉन लिव्हिंग कशाला म्हणू आपण? तर लिव्हिंग थिंग्सचे कॅरेक्टरिस्टिक फीचर्स काय, जसं आपण कॉमनली सांगू शकतो. लिव्हिंग थिंग्स सजीव हालचाल करतात, निर्जीव हालचाल करत नाहीत. सजीव बोलतात, निर्जीव बोलत नाहीत. सजीवांना संवेदना असतात, निर्जीवांना त्या नसतात. सजीवांची वाढ होते, निर्जीवांची होत नाही. सजीव खातात, निर्जीव खात नाहीत. सजीव संवेदनांना रिस्पॉन्ड करतात, ते प्रतिसाद देतात, निर्जीव देत नाहीत. आता जसं सजीव हालचाल करतात, कार पण हालचाल करते, पण कार निर्जीव आहे. पण सजीव स्वतःच्या एनर्जीने हालचाल करतात. कारला मेकॅनिकल एनर्जी लागते, केमिकल एनर्जी लागते, कारण त्यामध्ये मोटार आहे, इंजिन आहे. ओके, म्हणजे ती एक्सटर्नल एनर्जीवर चालते. तसे सजीव स्वतःच्या एनर्जीवर चालतात. सजीवांची वाढ होते, तसे माउंटेन्स पण वाढतात, टेकड्या वाढतात साईजमध्ये. ओके, तर आपल्याला हे काही कॅरेक्टरिस्टिक फीचर बघायचे जे डिस्टिंग्विश करतात लिव्हिंग आणि नॉन लिव्हिंगला. व्हॉट आर द मेन कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ द लिव्हिंग थिंग्स? लिव्हिंग मटेरियल, ऑब्जेक्ट म्हणू शकतो, मटेरियल म्हणू शकतो, पण जेव्हा केमिकल रिएक्शन घडतात त्यांना आपण लिव्हिंग बीइंग्स किंवा थिंग्स म्हणतो. ओके, व्हॉट आर द लिव्हिंग ऑब्जेक्ट हॅव्हिंग द फॉलोइंग कॅरेक्टर्स? खालीलपैकी काही कॅरेक्टर्स आहेत ज्यावरून लिव्हिंग थिंग्सला आपण लिव्हिंग म्हणू शकतो. त्यापैकी आहे ग्रोथ, वाढ होते. द ॲग्रिगेशन ऑफ सेल, द मल्टिप्लिकेशन ऑफ सेल रिझल्ट इन टू द इन्क्रीज इन साईज अँड शेप ऑफ पर्टिक्युलर ऑर्गॅनिझम, दॅट इज कॉल्ड ॲज ग्रोथ. वाढ कशाला म्हणू? जेव्हा कधी सेलचे नंबर वाढतात, सेलचा आकार वाढतो, तेव्हा त्याचा शेप आणि साईज बदलतो, तेव्हा आपण म्हणतो की त्याची वाढ झालेली आहे. वाढ दोन प्रकारची असते, एक तर इंटरनल वाढ आणि एक्सटर्नल वाढ. इंटरनल वाढ म्हणजे सेलचे नंबर वाढले, आतून वाढ झाली की ऑर्गॅनिझम मोठा होतो, आणि लिव्हिंग थिंग्समध्ये या प्रकारची ग्रोथ असते, दॅट इज द इंटरनल ग्रोथ, दॅट इज कॉल्ड ॲज इंटरसेप्शन आपण म्हणू. अँड दॅट इंटरसेप्शन विल ओनली रिलेट्स विथ द लिव्हिंग थिंग्स. आतून वाढ होते आपली. जसं बघा, एक्सटर्नल वाढ जी होते, ग्रोथ फ्रॉम द एक्सटर्नल साईड, माती जमा होते किंवा पाणी वाढतं आहे, समुद्र वाढतो आहे किंवा माउंटेन्स ग्रो होत आहेत, टेकड्या वाढतात, डिपॉझिशन होत आहे, किंवा वाळवंटात रेतीचे कण जमा होऊन टेकड्या तयार होतात, दॅट इज कॉल्ड ॲज ॲसरेशन or assertion. That assertion and interception, it is the different things. Interception means the internal growth, from the inner side growth, and assertion means the external growth, and external growth relates with non-living object and internal growth relates with the living material, living things. ठीक आहे, म्हणजे लिव्हिंग गोष्टींची वाढ होते, सजीव गोष्टींची वाढ होते, निर्जीव गोष्टींची ती होत नाही. सपोज आपण एक पेन ठेवलेला आहे एका टेबलवर, तो 6 महिने 8 महिने काही आठवडे तिथेच राहिला तरी तो वाढणार नाही, त्याचे नंबर्स वाढणार नाही, त्याचा आकार वाढणार नाही. ओके, बट तिथे एखादं
बटरफ्लायचं एक ठेवलं आहे, त्याला खायला तिथं ठेवलं आहे, तर माहीत आहे त्यातून नंतर एक अळी जन्माला येईल, त्यातून नंतर आपण म्हणू ज्याला आपण कॅटरपिलर म्हणू शकतो, त्यातून नंतर बटरफ्लाय जन्माला येईल. ओके, त्यातून ककून जन्माला येईल. तर ह्या वेगवेगळ्या अवस्था असतील त्याच्या ग्रोथच्या. डिफरंट थिंग्स आर देअर. तर इंटरनल ग्रोथ ही लिव्हिंग थिंग्समध्ये होते, बट ॲसोसिएशन इट इज फाउंड इन ओनली नॉन लिव्हिंग मटेरियल. ओके, देन the second one is reproduction. It is one of the major characters of living being. Living being produce organism just like to them or unlike to them with the variation. म्हणजे लिव्हिंग थिंग्सला त्यांच्यासारखे ऑर्गॅनिझम किंवा त्यांच्यापेक्षा थोडे वेगळे ऑर्गॅनिझम निर्माण करण्याची कॅपॅसिटी आहे. दॅट कॅपॅसिटी और ॲबिलिटी टू प्रोड्यूस द यंग वन जस्ट लाईक टू देम ऑर अनलाईक टू देम, दॅट इज कॉल्ड रिप्रोडक्शन. पेन त्यांच्यासारख्याच 2 पेन निर्माण करू शकतात का? मोराचं पंख पुस्तकात ठेवलं डबल होऊ शकतं का? नो. बट जेव्हा आपण एखादं झाड लावतो आणि ते जगलं टिकलं तर त्याच्या बिया खाली पडल्या, त्याचे पोलन ग्रेन शिफ्ट झाले, त्यापासून त्यांच्या स्पीसीज वाढू शकतात. त्याची एखादी कलम करून आपण लावली, असेक्शुअल रिप्रोडक्शन जरी केलं तरी पण व्हेजिटेटिव्ह प्रोपॅगेशन आपण म्हणतो, आपण त्याची लागवड केली त्याच्या रूट्सची किंवा स्टेमची, तर नवीन झाड येऊ शकतं. म्हणजे रिप्रोडक्शन मे बी विथ द हेल्प ऑफ सेक्शुअल पार्ट्स और reproduction with the help of vegetative parts, that is called asexual and sexual reproduction. But reproduction, it is the main ability of living beings. Next, that is the metabolism. मेटाबॉलिझम म्हणजे चय पचयाच्या क्रिया. चय आणि अपचय. चय म्हणजे काहीतरी तयार होणे, अपचय म्हणजे काहीतरी ब्रेकडाऊन होणे, काहीतरी म्हणजे केमिकल कंटेंट्स रिलेटेड विथ लिव्हिंग ऑर्गॅनिझम. मेटाबॉलिझम म्हणजे द ऑल प्रोसेसेस हॅपन्स इन द लिव्हिंग ऑर्गॅनिझम. एखाद्या लिव्हिंग ऑर्गॅनिझमच्या शरीरात घडणाऱ्या सगळ्या प्रक्रियांना आपण मेटाबॉलिझम म्हणतो. ॲनाबॉलिझम वेन द सिम्पलेस्ट मटेरियल कंबाईंड टू फॉर्म अ कॉम्प्लेक्स मटेरियल दॅट प्रोसेसेस रिलेटेड विथ सिंथेटिक ॲक्टिव्हिटी. काहीतरी तयार होण्याच्या प्रक्रिया ॲनाबॉलिझम आहेत. ओके, जसं डायजेशन झाल्यानंतर सेलमध्ये पुन्हा फॅट्स तयार होऊ लागतात. अमायनो ॲसिडपासून प्रोटीन तयार होणं हे ॲनाबॉलिझम आहे. कॅटाबॉलिझम अ कॉम्प्लेक्स मटेरियल ब्रेकडाऊन इंटू इट सिम्पल कॉन्स्टिट्यूएंट. जसं डायजेशन करताना आपण मटकी खाल्ली आहे, त्याच्यातले प्रोटीन हे डायजेस्ट होताना अमायनो ॲसिडमध्ये बदलतात इंटेस्टाईनपर्यंत जाईपर्यंत, तर दॅट इज द कॅटाबॉलिझम, ब्रेकडाऊन होण्याची ॲक्टिव्हिटी. जसं प्लांटमध्ये फूड ब्रेकडाऊन होतं CO2 आणि H2ओमध्ये. ग्लुकोज विल ब्रेकडाऊन इंटू CO2 अँड H2 विथ द हेल्प ऑफ ऑक्सिजन. दॅट इज द मेटाबॉलिझम. कॅटाबॉलिझम अँड ॲनाबॉलिझम रिलेट्स विथ मेटाबॉलिझम. दॅट मीन्स लिव्हिंग ऑर्गॅनिझम हॅव्हिंग द ऑल ॲक्टिव्हिटी रिलेटेड विथ द ब्रेकडाऊन, रिलेटेड विथ द सिंथॅटिक. म्हणजेच घडण्याच्या आणि बिघडण्याच्या नाही म्हणू आपण, घडण्याच्या आणि तुटण्याच्या प्रक्रियेला आपण मेटाबॉलिझम म्हणतो. ओके, अँड इट इज द कॅरेक्टरिस्टिक ऑफ लिव्हिंग बिंग्स ओनली. ठीक आहे. देन कॉन्शियसनेस. आपल्या बाजूला जे बदल घडतात, सजीवांच्या बाजूला जे बदल घडतात, टेम्परेचरमधले असू देत, pH मधले असू देत, हवेमधले असू देत, प्रेशरचे असू देत, सनलाईटमधले असू देत, कशाचेही बदल असू देत, ते बदल घडणं, ते बदल जाणवणं आपल्याला, त्याला आपण काय म्हणतो? स्टिम्युलस. चेंज द एक्सटर्नल और इंटरनल एन्व्हायरमेंट, दॅट इज कॉल्ड स्टिम्युलस. वातावरण थंड झालं आहे, हिवाळा सुरू होत आहे, तो जाणवतो आहे आपल्याला, दॅट इज एक्सटर्नल स्टिम्युलस. पोटामध्ये ॲसिडचं लेवल वाढलं, ॲसिडिटी झाली, दॅट इज इंटरनल स्टिम्युलस. आणि त्या स्टिम्युलसला आपण रिस्पॉन्ड करतो, त्याला प्रतिसाद देतो, त्याला आपण काय त्या ॲबिलिटीला आपण काय म्हणू? दॅट इज कॉल्ड ॲज कॉन्शियसनेस. संवेदनशील आहोत आपण. आपल्याला ब्रेन आहे, आपल्याला नर्व्ज आहेत, आपल्याला कळतं बाजूच्या वातावरणात बदल झालेला आहे, आपण तो बदल रिसीव्ह करतो आणि त्या बदलांना आपण रिस्पॉन्ड करतो. ते बदल जेव्हा आपल्या शरीरात पोचतात त्याला इम्पल्स म्हणू, आणि त्या इम्पल्सला आपण जेव्हा प्रतिसाद देतो त्याला रिस्पॉन्ड करणं म्हणतो. आणि वेन एनी रिस्पॉन्ड टुवर्ड्स द स्टिम्युलस, दॅट इज कॉल्ड कॉन्शियसनेस. सचेतन अवस्था म्हणू, जागृत अवस्था. एखाद्याला समजणं काय होतं आहे बाजूला किंवा शरीराच्या आत, दॅट इज कॉल्ड ॲज कॉन्शियसनेस. अँड इट इज द ओनली थिंग्स रिलेटेड विथ लिव्हिंग बिंग्स विच इज हॅव्हिंग द नोटोकॉर्ड, नर्व कॉर्ड, वर्टिब्रल कॉलम, नर्व्ज अँड द ब्रेन्स. ज्यांना हे अवयव आहेत त्यांनाच कॉन्शियसनेस असतं. ओके, ठीक आहे. देन नेक्स्ट द सेल स्ट्रक्चर. सेल्युलर ऑर्गनायझेशन. लिव्हिंग ऑर्गॅनिझम हॅव्हिंग द सेल. In that cell liquid, it is called cytoplasm. The cell organelles inside the cell membrane. सेल वॉल सोडली तर सेल मेम्ब्रेन, न्यूक्लियस, सगळ्या ऑर्गॅनल्सला प्रोटोप्लाझम म्हणू. आणि जे लिव्हिंग थिंग्स आहे, ज्याच्यामध्ये ऑर्गॅनिक इनऑर्गॅनिक मटेरियल आहे, ज्याच्यामध्ये काहीतरी तयार करण्याची कॅपॅसिटी आहे, ज्यामधून लिव्हिंग ऑर्गॅनिझमला एनर्जी भेटते,
त्याला आपण प्रोटोप्लाझम म्हणू, आणि तिथं नॉन लिव्हिंग मटेरियल जे सेल वॉल आहे, फायबर्स आहे, त्याला आपण ॲपोप्लाझम म्हणू. म्हणजेच प्रोटोप्लाझम आणि ॲपोप्लाझम मिळून सेलचं स्ट्रक्चर बनवतात, आणि हे सेलचं स्ट्रक्चर फक्त लिव्हिंग थिंग्समध्ये तयार होतं. न्यूक्लियस असेल, प्लाझ्मा मेम्ब्रेन असेल, त्यांचे लिव्हिंग क्रिएचर्स असतील, म्हणजे त्यांच्याकडून तयार होणाऱ्या लिव्हिंग गोष्टी असतील, हे सेल स्ट्रक्चर फक्त आपल्याला लिव्हिंग ऑर्गॅनिझममध्येच आढळून येतं. देन व्हॉट इज मीन बाय द ऑर्गॅनिझम? जेव्हा आपण म्हणतो की DNA, क्रोमोझोम, न्यूक्लियस, प्लाझ्मा मेम्ब्रेन, सेल ऑर्गनल्स मिळून सेल तयार होते. सेल इज बेसिक युनिट ऑफ लाईफ. ते सेल मिळून टिश्यू तयार होतात, टिश्यू मिळून टिश्यू सिस्टीम तयार होते, टिश्यू सिस्टीम मिळून ऑर्गन तयार होतो, आणि खूप सारे ऑर्गन मिळून एखादी ऑर्गन सिस्टीम तयार होते. जसं एक्सक्रिटरी सिस्टीममध्ये काय काय येतं? युरेथ्रा, ब्लॅडर, युरेटर्स, किडनी, नेफ्रॉन्स, renal vein, renal artery, and thousands of nephron, thousands of cell related with excretory system. इतके ऑर्गन मिळून ऑर्गन सिस्टीम बनते, आणि अशा कित्येक ऑर्गन सिस्टीम मिळून जसं एक्सक्रिटरी सिस्टीम, सर्क्युलेटरी सिस्टीम, रेस्पिरेटरी सिस्टीम, नर्वस सिस्टीम, मस्क्युलर सिस्टीम, दे ऑल रेडी टू फॉर्म अ ऑर्गॅनिझम. अ कॉम्प्लेक्स ऑर्गनायझेशन ऑफ these all system, त्याला आपण ऑर्गॅनिझम म्हणू. कलेक्शन ऑफ these organ system called organism which is continuously having a chemical reaction till its death. सगळ्या ह्या रिएक्शन संपल्या की आपण डेथ झाली म्हणतो ऑर्गॅनिझमची. ओके, तर हे सेल स्ट्रक्चर आहे लिव्हिंग थिंग्सला. देन होमिओस्टॅसिस. द लिव्हिंग ऑर्गॅनिझम दे आर हॅव्हिंग कॅपॅसिटी टू बॅलन्सिंग द केमिकल ऑर आयनिक इक्विलिब्रियम इन द बॉडी. म्हणजेच केमिकल किंवा आयनिक इक्विलिब्रियम बॉडीमधलं बॅलन्स ठेवणं, त्याला आपण काय म्हणतो? होमिओस्टॅसिस म्हणतो. अँड इट इज द कॅपॅसिटी ऑफ लिव्हिंग थिंग्स ओनली. देन ॲडॅप्टेशन. ॲडॅप्टेशन मीन्स ॲडजस्टमेंट विथ चेंजिंग एन्व्हायरमेंट. बघा, वी आर गोईंग थ्रू द इव्हॉल्युशन फ्रॉम अ पास्ट मेनी इयर्स. पाठीमागच्या भूतकाळातल्या कित्येक वर्षापासून आपल्यामध्ये इव्हॉल्युशन होत आहे. आपण बदलत्या काळानुसार, बदलत्या वातावरणानुसार शरीरात बदल करतो, त्या गोष्टीला आपण ॲडॅप्टेशन म्हणतो. ॲडजस्टमेंट विथ चेंजिंग एन्व्हायरमेंट. आणि प्रत्येक लिव्हिंग ऑर्गॅनिझम करतो. मे बी प्लांट, मायक्रो ऑर्गॅनिझम, बॅक्टेरिया, प्रोटोझोन्स, प्रोटिस्ट, ऑल हॅव्हिंग दिस ॲडजस्टमेंट कॉल्ड ॲज ॲडॅप्टेशन्स. नेक्स्ट, एनर्जी. वी आर हॅव्हिंग मॉलिक्युल्स ऑफ एनर्जी टू ईच अँड एव्हरी ॲक्टिव्हिटी. प्रत्येक गोष्ट करण्यासाठी आपल्याला एनर्जी हवी असते, जी ATPच्या स्वरूपात आपल्या शरीरात तयार होते. स्टोअरसुद्धा करू शकतो आपण ती, आणि जेव्हा जेव्हा गरज लागेल तेव्हा ती आपण वापरतो. नॉन लिव्हिंग थिंग्सला एक्सटर्नल एनर्जीची गरज असते, इंटरनल नाही. जसं ट्रेन दगडी कोळशावर चालेल, इलेक्ट्रिसिटीवर चालेल, त्याला एक्सटर्नल एनर्जीची गरज आहे, इंटरनल एनर्जी नसतेच तिच्याकडे. तसं वी आर हॅव्हिंग द इंटरनल एनर्जी अँड वी आर गेटिंग द सोर्सेस ऑफ इंटरनल एनर्जी. त्यासाठी आपण अन्न घेतो. ओके, दीज ऑल आर इम्पॉर्टंट कॅरेक्टरिस्टिक फीचर्स ऑफ द लिव्हिंग. देन फ्रॉम these characters they are separated from the non living material. म्हणजे लिव्हिंग थिंग्स आणि नॉन लिव्हिंग थिंग्सला असं डिफरन्शिएट करू शकतो आपण. ओके, देन नेक्स्ट दॅट इज द डायव्हर्सिटी. डायव्हर्सिटी म्हणजे द व्हेरिएशन्स, द डिफरन्सेस फाउंड इन द व्हरायटी ऑफ ऑर्गॅनिझम. या पृथ्वीवर आपण काय म्हणतो की या ग्लोबवर जे जगण्यालायक वातावरण आहे त्याला आपण बायोस्फिअर म्हणतो. उदाहरणार्थ आपण बघितलं सेल, टिश्यू, ऑर्गन सिस्टीम, ऑर्गॅनिझम. एकाच प्रकारचे ऑर्गॅनिझम एखाद्या पर्टिक्युलर एरियामध्ये राहतात, त्याला आपण पॉप्युलेशन म्हणू. असे कित्येक पॉप्युलेशन त्या एरियामधले, त्याला आपण कम्युनिटी म्हणू. आणि अशा कित्येक कम्युनिटी का पर्टिक्युलर एरियामधला त्याला आपण इकोसिस्टीम म्हणू. आणि हे इकोसिस्टम जिथं अस्तित्वात आहे त्या जागेला आपण बायोम्स म्हणू. आपल्या जगाचे मोठे मोठे 7 बायोम्स पडतात. जसं टुंड्रा प्रदेश आहे, तैगा प्रदेश आहे, सवाना आहे, ग्रासलँड्स आहे, प्रेरी आहे, ट्रॉपिकल आहे, सबट्रॉपिकल आहे, टेम्परेट आहे, डेझर्ट्स आहेत. असे कित्येक आपले बायोम्स आहेत या पृथ्वीवर. जगण्यालायक जे वातावरण आहे त्याला आपण बायोस्फिअर म्हणतो. आणि या बायोस्फिअरमध्ये कित्येक प्रकारचे ऑर्गॅनिझम आहेत, व्हरायटी ऑफ ऑर्गॅनिझम्स आहेत. दे आर शोईंग दॅट व्हेरी मच डिफरन्शिएशन इन देम and that is called biodiversity. The variations observed in living things may be plant, protozoan, protist, monerien, सगळ्यांमधली व्हेरिएशन्स आपण बायोडायव्हर्सिटी म्हणतो. ओके, देन सिस्टमॅटिक्स. What are the differences or similarities in between the organism and group of organism? 2 ऑर्गॅनिझम आहेत, त्यांच्या सिमिलॅरिटीज किंवा डिफरन्सेस, आणि त्यांच्या ग्रुपमधल्या सिमिलॅरिटीज किंवा डिफरन्सेस, आणि त्यांची एक सिस्टमॅटिक स्टडी, त्यांना आपण काय म्हणू? सिस्टमॅटिक्स म्हणू. ओके, व्हॉट इज मीन बाय दॅन टॅक्झॉनॉमी.
Taxonomy, it is the branch of biology which mainly relates with the botany, plant science, but it is the study of collection, identification, description, nomenclature and classification of any living things, any plant and animal. जेव्हा एखाद्या झाडाचं किंवा ॲनिमलचं, प्राण्याचं आपण कलेक्शन करतो, त्यांचे नमुने गोळा करतो, त्यांना ओळखतो, त्यांचे सगळे कॅरेक्टर डिस्क्राईब करतो, त्याला एखादं नाव देतो आणि त्याचं वर्गीकरण करतो, ह्या पूर्ण शाखेला आपण टेक्झॉनॉमी म्हणतो. ओके. देन क्लासिफिकेशन, वर्गीकरण का करतात सायंटिस्ट लोक, किंवा आत्तापर्यंत झालेलं वर्गीकरण का केलं गेलेलं आहे, सगळ्या ऑर्गॅनिझममध्ये अभ्यास करताना कन्फ्युजन होऊ नये आणि प्रत्येक ऑर्गॅनिझमचा व्यवस्थित अभ्यास करता यावा, त्याला या बॉटनी किंवा झुऑलॉजीच्या जगात एक वेगळं स्थान व्यवस्थित मिळावं, त्यासाठी वर्गीकरण केलं जातं. व्हॉट इज मीन बाय क्लासिफिकेशन? इट इज द अरेंजमेंट बाय विच ऑर्गॅनिझम क्लासिफाईड इन टू डिफरंट ग्रुप्स विथ अ सिस्टमॅटिक प्लॅन, दॅट इज कॉल्ड क्लासिफिकेशन. एका विशिष्ट नियमानुसार एखाद्या ऑर्गॅनिझमला त्याची जागा मिळवून देणं, त्याला क्लासिफिकेशन म्हणू. ओके. अँड what is the taxon? It is the group of organism having all similar character. जसं आपण म्हणू किंगडम प्लांटी, किंगडम इट इज द कॅटेगरी अँड प्लांटी इट इज द टेक्झॉन. प्लांटी म्हटलं की सगळे असे ऑर्गॅनिझम येतात जे स्वतःचा स्वतः तयार करतात, ग्रीन आहेत, ऑटोट्रॉफिक आहेत. ओके. अँड व्हॉट इज द कॅटेगरी? इट इज द रँक, इट इज द लेवल इन द वर्ल्ड ऑफ क्लासिफिकेशन, इट इज द युनिट ऑफ क्लासिफिकेशन. वर्गीकरण करण्याच्या जगात कॅटेगरी ही एक रँक आहे, पायरी आहे त्या जगातली. किंगडम ही कॅटेगरी आहे, प्लांटी हा टेक्झॉन आहे. देन सब किंगडम ही कॅटेगरी आहे, फॅनोरोगॅम्स हा टेक्झॉन आहे. फॅमिली ही कॅटेगरी आहे, मालवेसी हा टेक्झॉन आहे. ओके. देन व्हॉट इज द हायरार्की? इट इज द स्टेप वाईज क्लासिफिकेशन ऑफ प्लांट्स ऑर ॲनिमल्स, that is called hierarchy. It is the stepwise classification of organism in the ascending order of their classification, that is called hierarchy. म्हणजे स्टेपवाईज केलेलं क्लासिफिकेशन, त्यांच्या चढत्या अथवा उतरत्या क्रमात, त्याला आपण हायरार्की म्हणू. एकदा का ऑर्गॅनिझमला क्लासिफाय केलं आहे की मग काय करायचं, त्यांना नाव द्यावं लागतं. द ॲक्ट ऑफ नेमिंग एनी ऑर्गॅनिझम, द आर्ट ऑफ नेमिंग एनी ऑर्गॅनिझम कॉल्ड नॉमनक्लेचर. बारसं करणं, नाव देणं, त्याला आपण नॉमनक्लेचर म्हणतो. नाव देण्याच्या दोन पद्धती आहेत. एक असं टीसीवर लिहायचं नाव देतो आपण, आणि एक कॉमन घरात म्हणायचं. तसं आहे प्लांट आणि ॲनिमलला एक वर्नॅक्युलर नेम सिस्टीम, जी कॉमन नेम सिस्टीम आहे. जसं आपण दॅट सोलॅनम ट्युबरोसमला कॉमन काय म्हणतो आपण? आलू म्हणतो, बटाटा म्हणतो. ओके. किंवा स्वीट पोटॅटो, आयपोमिया बटाटाला आपण मराठीत रताळू म्हणतो, हिंदीमध्ये शकरकंद म्हणतात, आसामीमध्ये मिठा आलू म्हणतात. तसं वर्नॅक्युलर नेम सिस्टीम म्हणजे इट इज द नेम गिवन टू एनी ऑर्गॅनिझम इन अ पर्टिक्युलर रिजन बाय द लोकल पीपल इन देअर रिजनल लँग्वेज. एखाद्या विशिष्ट एरियातलं तिथल्याच लोकांनी त्यांच्याच भाषेत दिलेलं एखाद्या वनस्पती आणि प्राण्याला नाव, त्याला आपण वर्नॅक्युलर नेम म्हणू. जसं आपण लिली हे एका झाडाचं नाव आहे, स्पायडर लिली, गार्डन लिली, पण त्याच्यावरून आपल्याला क्लासिफिकेशन कळत नाही. स्टारफिश नावावरून फिश आहे, तो पाण्यात राहतो पण तो फिश नाही आहे, इट इज अ ऑर्गॅनिझम फ्रॉम द इखानोडर्मेटा फायलम. ओके. त्यामुळे वर्नॅक्युलर नेम हे कन्फ्यूज करतात. म्हणून कॅरोलस लिनियसनी 1753मध्ये त्याच्या स्पेसिस प्लॅन्टारम नावाच्या बुकमध्ये बायनॉमियल नॉमनक्लेचर सिस्टीम शोधून काढली, जी सायंटिफिक नेम सिस्टीमचा भाग होती. द सेकंड नॉमनक्लेचर सिस्टीम इज सायंटिफिक नेम सिस्टीम. म्हणजे अशी नाव देण्याची पद्धत जी पूर्णपणे वैज्ञानिक दृष्टिकोनावर आधारित असेल, वैज्ञानिक कॅरेक्टरिस्टिक फीचरवर आधारित असेल, पण हे सायंटिफिक नेम्स खूप मोठे होते, त्यामुळे त्याला छोटं करण्यात आलं आणि अशी नावाची पद्धती शोधून काढण्यात आली कॅरोलस लिनियसद्वारे. अ नेमिंग सिस्टम इन विच नेम ऑफ एनी प्लांट ऑर ॲनिमल ऑर एनी ऑर्गॅनिझम कन्सिस्ट ऑफ 2 पार्ट्स 2 नेम्स. अशी नाव देण्याची पद्धती ज्यामध्ये कुठल्याही ऑर्गॅनिझमच्या नावामध्ये 2 नावं आहेत. मँगीफेरा इंडिका, इट इज द बॉटॅनिकल नेम ऑफ मँगो. राना टिग्रिना, इट इज द झुऑलॉजिकल नेम ऑफ फ्रॉग. होमो सॅपियन्स, इट इज द झुऑलॉजिकल नेम ऑफ ह्युमन बीइंग, अस. दॅट इज अ बायनॉमियल नॉमनक्लेचर. त्याला काही रूल्स आहेत की ते लॅटिन भाषेत लिहिलेले असावेत, त्याला अंडरलाईन केलेले असावेत. ओके. देन व्हॉट इज द कॅटेगरी स्टडीड इन धिस डायव्हर्सिफाईड वर्ल्ड. आपल्याला कुठल्या कुठल्या कॅटेगरीज शिकायच्या आहेत या लिव्हिंग वर्ल्डमध्ये? स्पीसीज, जीनस, फॅमिली, ऑर्डर, क्लास, डिव्हिजन, सब किंगडम अँड किंगडम. काही सब कॅटेगरीज पण आहेत. तर आपण स्पीसीज बघू. इट इज द लोअर मोस्ट कॅटेगरी इन द क्लासिफिकेशन विच हॅविंग ऑल सिमिलर टाईप ऑफ ऑर्गॅनिझम अँड विच कॅन इंटरब्रीड विथ इच अदर. त्यांच्यामध्ये सगळे ऑर्गॅनिझम सारखे आहेत आणि जे एकमेकांसोबत रिप्रोडक्शन करू शकतात. हे डिस्कस रोझा सायनेसिस. द प्लांट कम्स अंडर रोझा सायनेसिस हॅविंग ऑल सिमिलर कॅरेक्टर.
मँगीफेरा इंडिका, मँगीफेरा या जीनस अंतर्गत इंडिकामध्ये येणारी सगळ्या झाडांचे कॅरेक्टर्स सारखे असतील. ओके. जीनस, द ग्रुप ऑफ सिमिलर स्पीसीज कॉल्ड जीनस. Then the group of similar genus called families. The group of similar families called as order. The group of similar orders, related order called class. The group of related classes called division. The group of different divisions called subkingdom. The group of different subkingdoms called as kingdom. तर स्पीसीज पासून किंगडम पर्यंत आपण असं वर्गीकरण स्टडी करू शकतो. These are the different categories in the classification. किंगडम ही हायेस्ट कॅटेगरी आहे. किंगडम ॲनिमेलिया म्हटलं की सगळे ॲनिमल्स येतात डोळ्यासमोर. किंगडम प्लांटी म्हटलं की सगळे ऑटोट्रॉफिक ऑर्गॅनिझम, ग्रीन प्लांट्स, झाडं येतात डोळ्यासमोर. ओके. देन नेक्स्ट बघू आपण व्हॉट आर द टूल्स यूज टू स्टडी द टेक्झॉनॉमी. काय काय साहित्य लागतं आपल्याला टेक्झॉनॉमी स्टडी करण्यासाठी. तर त्याच्यामध्ये काही बुक्स लागतात आपल्याला. बघा, एका पर्टिक्युलर रिजनच्या प्लांटचा अभ्यास करणारं बुक आहे फ्लोरा. फ्लोरा म्हटलं तर आपण काय म्हणतो, द कलेक्शन ऑफ प्लांट्स इन दॅट पर्टिक्युलर एरिया ऑर अ बुक विच गिव्स द आयडिया अबाउट द प्लांट्स इन दॅट एरिया. फ्लोरा म्हणजे की त्या एरियातले झाडं किंवा त्या एरियातल्या झाडांबद्दल माहिती देणारं एक मोठं पुस्तक. ओके. फौना म्हटलं की तसंच त्या एरियातल्या झाडाबद्दल नाही तर ॲनिमलबद्दल माहिती देणारं मोठं पुस्तक किंवा त्या एरियातले ॲनिमल्स, त्याला आपण फौना म्हणू. फ्लोरा अँड फौना, प्राणी आणि वनस्पती आणि प्राणी. ओके. देन दॅट इज द की, मोनोग्राफ, कॅटलॉग, मॅन्युअल्स हे एखाद्या स्पीसीजविषयी किंवा डिफरंट स्पीसीजविषयी माहिती देणारे छोटे छोटे बुक्स आहेत. की असं एक छोटं डायरीसारखं बुक आहे जी 2 कॅरेक्टरवर अवलंबून असते. समजा एखादं झाड बघितलं आहे पण त्याला फुलं येतात आणि दुसरं झाड आहे त्याला फुलं येत नाही, तर ते ज्या झाडाला फुलं येतात, फुलं येणाऱ्या झाडांमध्येच पुढं शोधायचं त्याला. मग त्याला बिया येतात तर फुलं येणाऱ्यामध्ये पुन्हा बिया येणाऱ्यांमध्येच शोधायचं त्याला. की इट इज द स्मॉल बुकलेट विच गिव्स इन्फॉर्मेशन अबाउट द प्लांट्स, classification of plants, and which is depend upon 2 distinguishing characters. One is accepted, another will rejected. त्या बुकला आपण की म्हणतो. म्हणजे जंगलात टेक्झॉनॉमिस्ट त्यांच्या स्टुडंटला घेऊन जाताना की, फ्लोरा, फौना सोबत घेऊन चालतात. देन हर्बॅरियम हे एक ड्रायड प्लांटचं कलेक्शन आहे. जसं आपण फोटोचा अल्बम बनवतो तसं प्लांटचा अल्बम बनवतो. पण हा प्लांटचा अल्बम ड्राय झालेल्या प्लांटचा असतो. मोठ्या मोठ्या फांद्या नाही, छोट्याशा ट्विग्स, छोट्या फांद्या ज्याला ॲटलिस्ट फुलं आहे, 1-2-4 पानं आहेत, फळ नाही. कारण वॉटरमेलन, टरबूजसारखं फळ असेल तर त्याला वाळून प्रेस कसं करणार. तर हर्बॅरियम कशाला म्हणतो, इट इज कलेक्शन ऑफ ड्राईड प्लांट मटेरियल माउंटेड ओव्हर अ पेज, माउंटेड ओव्हर अ शीट. एका शीटवर वाळलेले झाडं जेव्हा चिटकवतो त्याला आपण हर्बॅरियम म्हणतो. हर्बॅरियम रिसर्च सेंटरला असतात, युनिव्हर्सिटीजला असतात, कॉलेजेसला असतात, शाळेतही असू शकतात. बट याचा अभ्यास आपण नॉन सीझनल प्लांटसाठी, सीझन नाही आहे पण आपल्याला फॉरेनमधलं एखादं झाड स्टडी करायचं तर आपण इंडियातल्या एखाद्या युनिव्हर्सिटीमध्ये त्याचा हर्बॅरियम बघू शकतो. ओके. देन बॉटॅनिकल गार्डन, इट इज द कलेक्शन ऑफ प्लांट्स फ्रॉम द डिफरंट पार्ट्स ऑफ द वर्ल्ड, सिटी, स्टेट ऑर द नेशन ऑर द कंट्री. जगातल्या, देशातल्या, राज्यातल्या वेगवेगळ्या भागातून झाडं आणून जिथं लावली आहेत त्या जागेला आपण बॉटॅनिकल गार्डन म्हणतो. तिथं झाडांना त्यांची नावं दिले जातात. तिथं टिश्यू कल्चर, लॅबोरेटरी ह्या सगळ्या सुविधा तिथं पाहिजेत. हे झाडांना आपण त्यांच्या नैसर्गिक वातावरणात पाळतो आहे. दॅट इज कॉल्ड वेन प्लांट्स ऑर ॲनिमल्स कन्झर्व्ड इन देअर नॅचरल हॅबिटॅट, त्यांच्या नैसर्गिक अधिवासात, नैसर्गिक राहण्याच्या जागी तेव्हा आपण पालनपोषण करू त्याला आपण काय म्हणतो, इन सिटू कन्झर्वेशन, इन विओ कन्झर्वेशन. आणि जर आपण त्याला नैसर्गिक वातावरणाच्या बाहेर लावत असू, म्हणजे ॲपल कुठे येतात, हिमाचल प्रदेशमध्ये, त्याला आपल्याला इथं लावायचं असेल महाराष्ट्रामध्ये तर ते एक्स सिटू कन्झर्वेशन होतं त्याचं. किंवा आपण जसं गर्भाशयाच्या बाहेर टेस्ट्यूबमध्ये गर्भ फर्टिलाइज करू त्याला आपण काय म्हणतो, इन विट्रो फर्टिलायझेशन. तसा प्रकार आहे हा. तर बॉटॅनिकल गार्डन हे इन विओ वातावरणात तयार केले जातात. नेक्स्ट आहे बघा झू, झोलॉजिकल पार्क, प्राणी संग्रहालय. ॲनिमल्स आर प्रिझर्वड बट इन द कॅप्टिव्हिटी, कैदेत ॲनिमल्सला प्रिझर्व केलं जातं, त्यांना प्रोटेक्शन दिलं जाईल, संरक्षण दिलं जाईल, पण त्यांचं बिहेवियर स्टडी करण्यासाठी त्यांची काळजी तिथं घेतल्या जाईल, पण त्यांना एका लिमिटेड वातावरणात ठेवलं जातं, आउटसाईड ऑफ देअर नॅचरल हॅबिटॅट. टायगर्स फॉरेस्टमध्ये मुक्त फिरतात, पण प्राणी संग्रहालयात एका पिंजऱ्यात त्यांना बंदिस्त राहावं लागतं. ओके. तर झूमध्ये पण आपल्याला फौना लागतो अभ्यास करायला, कीज लागतात, देन मॅन्युअल्स किंवा मोनोग्राफ लागतात. देन म्युझियम्समध्ये डेड झालेले प्लांट्स आणि ॲनिमल्स प्रिझर्व केले जातात. प्लांट्स आणि ॲनिमल्स छोटे असतील तर त्यांना ग्लासच्या बॉटल्स, जार्समध्ये स्टोअर केलं जातं, फॉर्मॅलिनमध्ये, फॉर्मिक ॲसिडमध्ये. आणि मोठे ॲनिमल्स, लार्ज मॅमल्स, बर्ड्स असतील तर त्यांचं आतलं मांस काढून टाकलं जातं मेल्यानंतर आणि त्यामध्ये स्टफिंग भरलं जातं, म्हणजेच भुसा, देन आपण म्हणू गवत, वाळलेलं
देन दॅट इज क्लोथ्स, कॉटनचे काही कपडे असतील तर हे भरून त्याच्यामध्ये स्टफिंग करून लार्ज मॅमल्स किंवा ॲनिमल्स प्रिझर्व केले जातात. याच्याशिवाय बायोडायव्हर्सिटी पार्क, नॅचरल पार्क अँड द वाईल्ड लाईफ सेंच्युरीज, दीज आर द मेनी tools which are used in the study of taxonomy. This is about the कन्झर्वेशन ऑफ बायोडायव्हर्सिटी. अशा तऱ्हेनं आपण आपल्या जगातली किंवा आपल्या देशातली, राज्यातली जैवविविधता प्रिझर्व करू शकतो, त्याची काळजी घेऊ शकतो. आपण ट्री प्लांटेशन प्रोग्राम राबवून स्कूल कॉलेजेसमध्ये वेगवेगळे लेक्चर्स अरेंज करून या बायोडायव्हर्सिटीच्या कन्झर्वेशनविषयी सगळ्यांना मार्गदर्शन करू शकतो. दिस इज अबाउट द लिव्हिंग वर्ल्ड इन ब्रीफ. That what is living, what are the characteristics of living, what is the difference between living and non-living, then what is the biodiversity, systematics, taxon, category, taxonomy, classification, hierarchy, what is about the nomenclature, what are the systems for the nomenclature, then what is the categories from species to kingdom. आपल्याला कुठलंही एक एक्झाम्पल घेऊन एक्सप्लेन करता येईल की जसं आपण आहोत किंवा एखादं प्लांट आहे, किंगडम प्लांटीमध्ये एखादं प्लांट आहे तर त्याला फुलं येतात, बिया येतात तर त्याला फॅनोरगॅम्समध्ये डिवाईड करता येईल, बिया येत नाहीत, स्पोर येतात तर त्याला क्रिप्टोगॅममध्ये. देन बियांना कवर आहे तर फॅनोरगॅम्समधल्या एन्जिओस्पर्ममध्ये, आणि बियांना कवर नाही तर जिम्नोस्पर्ममध्ये. बियाला कवर आहे, फ्रूट्स येतात ते एन्जिओस्पर्म असतात. एन्जिओस्पर्ममध्ये त्या सीडचे 2 भाग पडत असतील तर डायकॉटमध्ये, त्यांचे पेटल्स फ्री असतील तर पॉलीपेटॅलीमध्ये. असे वेगवेगळ्या कॅटेगरीज आहेत स्पीसीज टू किंगडमपर्यंत क्लासिफिकेशनमध्ये. देन दीज आर द टूल्स विच आर यूज्ड इन द टेक्झॉनॉमी. एड्स किंवा टूल्स म्हणजे साहित्य टेक्झॉनॉमीचा अभ्यास करण्यासाठी फ्लोरा, फौना, की, मॅन्युअल, कॅटलॉग, मोनोग्राफ, हर्बॅरियम, बॉटॅनिकल गार्डन, झू अँड द बायोडायव्हर्सिटी पार्क, नॅशनल पार्क, वाईल्ड लाईफ सेंच्युरीज अँड म्युझियम. दिस इज इन ब्रीफ अबाउट द लिव्हिंग वर्ल्ड विच वी विल स्टडी इन द 11th Science as a first chapter. Thank you student for today's video.